अध्यक्ष महोदय, माननीय महसूल मंत्री यांनी प्राधिकरणाच्या किंवा तिथल्या संबंधित सर्व प्राधिकरणाच्या किंवा तिथल्या साहेब झालं 2 मिनिट नाही, मी 1 मिनिट बोलणार. नगर पंचायत उभाच आता राहिलोय अध्यक्ष महोदय. कुणावर साहेबांचा 1 मिनिट की माझा 1 मिनिट? नाही, तुमच्यापासून 1 मिनिट. ठीक आहे, चला. तर 1 किंवा 2 होईल, जास्तीत जास्त मला जास्तीचं बोलायचं नाही. परंतु नगर पंचायत, नगरपालिका, नगर परिषदा जिथे आहेत, अध्यक्ष महोदय, याचा आपण अधिसूचना काढल्याच्या नंतर बऱ्याच लोकांनी काय केलं, 5-5 गुंठ्याची, आणि याच्यात एजंट लोकांचा सुळसुळाट आहे. एका ठिकाणी नाही, सगळीकडेच आहे.